शत्रू पुढे गेला तरी चालेल, मित्र मागे राहता कामा नाही। जय शिवराय, जय भीम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे खूपच कडक होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपण अशाच प्रकारचा दोस्ती स्पेशल स्टेटस एडिटिंगचा व्हिडिओ कशा प्रकारे बनवू शकतो। आणि अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला सिंपलचं एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, ज्याचं नाव आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। आणि जर हे ॲप्लिकेशन जर तुमच्याकडे नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता। तर मित्रांनो, तुम्ही अजूनही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा, कारण इथं व्हिडिओमध्ये मी जे काही मटेरियल यूज करत असतो ते सर्व मटेरियल मी टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा। आणि अजूनही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो करा, कारण मी तर सर्वांना रिप्लाय करत असतो, त्यामुळे इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा। तर चला तर मग मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया। तर ओके, तर मित्रांनो, आता मी इथं ओपन केलं आहे अलाइट मोशन ॲप्लिकेशन। ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं मधोमध प्लसच्या आयकॉनवर टॅप करायचा आहे। पुन्हा तुम्हाला इथं 4:5 हा वाला जो रेशिओ आहे, रेशिओ तुम्हाला सिलेक्ट करून सिंपली इथलं जे बॅकग्राऊंड आहे ते ब्लॅकवर ठेवून सिंपली तुम्हाला इथे क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे। ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं प्लसवर टॅप करायचा आहे। पुन्हा ऑडिओवर क्लिक करून तर मी जे तुम्हाला इथं म्युझिक दिलं आहे ते म्युझिक तुम्हाला इथं ॲड करायचं आहे। ठीक आहे, तर मी हे म्युझिक इथं ॲड करून घेतो। हे म्युझिक ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला याला 2 बोटांनी असं मोठं करायचं आहे। पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक केल्यानंतर राईट साईडला स्क्रॉल करून सिंपली तुम्हाला इथं 3.5 सेकंदवर यायचं आहे। ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आता मी इथं 3.5 सेकंदवर आलेलो आहे। तर आता तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर सिंपली तुम्हाला इथं कोपऱ्यामध्ये एक प्लसचा आयकॉन दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे एक लाल टिक लावून द्यायची आहे। आणि पुन्हा साईडला स्क्रॉल करून सिंपली तुम्हाला इथं 3.15 वर येऊन इथं देखील एक लाल टिक लावायची आहे। आणि पुन्हा आता मी थोडंसं पुढे येतो, तर आपल्याला इथं 4 सेकंदवर येऊन इथं देखील एक लाल टिक लावायची आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिंपली पुन्हा साईडला स्क्रॉल करून तुम्हाला 4.20 वर एक लावून द्यायची आहे। ठीक आहे, ओके, तर आता फायनली तुम्हाला शेवटला यायचं आणि पुन्हा इथे देखील एक टिक लावून द्यायची आहे। ठीक आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता का अशा प्रकारे आपण जवळपास सगळे टिक मार्क करून घेतले आहे। ठीक आहे, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथे करायचं आहे, तर सर्वात स्टार्टिंगला तुम्हाला इथे 3.5 वर यायचं आहे। पुन्हा तुम्हाला इथे प्लसवर क्लिक करायचा आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता तुम्हाला इथे करायचं आहे काय, तर तुमच्या मित्रासोबतचा तुमचा जो फोटो आहे तो फोटो तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। आता माझ्याकडे इथं हा जो आला जो फोटो आहे तो फोटो मी इथे ॲड करून देतो। फोटो ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला हा जो फोटो आहे तो फोटो परफेक्टली स्क्रीनमध्ये काय अशा प्रकारे इथं सेट करून द्यायचा आहे। तर मी अशा प्रकारे इथे ॲडजस्ट करून देतो। ठीक आहे, पुन्हा मूव अँड ट्रान्सफरमध्ये याला परफेक्टली तुम्हाला सेट करायचं आहे। पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिंपली शेवटचा येऊन तुम्हाला त्या फोटोला काय अशा प्रकारे इथे एक्सपांड करायचं आहे। ठीक आहे मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं आहे काय, तर पुन्हा तुम्हाला इथं 3.15 वर यायचं आहे, फोटोवर क्लिक करायचं आहे आणि त्याला फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे 2 भागामध्ये असं स्प्लिट करून द्यायचं आहे। ठीक आहे, आता पुन्हा राईट साईडला स्क्रॉल करतो, पुन्हा 4 सेकंदवर येऊन इथं देखील हा जो फोटो आहे तो मी काय अशा प्रकारे इथं स्प्लिट करून देतो। ठीक आहे, आणि पुन्हा तुम्हाला करायचं आहे काय, तर 4.20 वर येऊन इथं देखील तुम्हाला हा फोटो आहे तो स्प्लिट करून द्यायचा आहे। ठीक आहे मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे आपण जिथं टिक लावली होती तिथं मी हा जो फोटो आहे तो काय अशा प्रकारे इथं स्प्लिट करून दिला आहे। आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे काय, 3.5 वर यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर इथे एक शॅडो इफेक्ट PNG आहे तो PNG तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। ठीक आहे, ओके, तर मित्रांनो, हा PNG ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे। पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो काही अशा प्रकारे इथं परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन त्याला मी काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करतो, पुन्हा बॅक येतो आणि पुन्हा शेवटला येऊन तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं एक्सपांड करून द्यायचं आहे। ठीक आहे, पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर पुन्हा तुम्हाला आता सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर इथे एक टेक्स्ट PNG आहे तो टेक्स्ट PNG तुम्हाला इथे ॲड करायचा आहे। ठीक आहे, PNG ॲड केल्यानंतर सिंपली तुम्हाला खाली मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करायचं आहे। पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला काय अशा प्रकारे याला बारीक करायचं आहे पहिलं, आणि पुन्हा पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन त्याला काय अशा प्रकारे मधोमध ॲडजस्ट करून सिंपली बॅक यायचं आहे। पुन्हा शेवटला येऊन तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथे एक्सपांड करायचं आहे। आता एवढं केल्यानंतर सिंपली 3.5 वर यायचं आहे। पुन्हा तुम्हाला त्याला 2 भागामध्ये काय अशा प्रकारे इथं स्प्लिट करायचं आहे आणि पुन्हा इथे पुढचा जो भाग आहे त्यावर क्लिक करून आणि मूव अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे आणि हा जो PNG आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथे खालती ॲडजस्ट करून द्यायचा आहे। ठीक आहे, आणि पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला काय अशा प्रकारे याला बारीक करायचं आहे। पुन्हा पहिल्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून त्याला काय अशा प्रकारे इथं खाली ॲडजस्ट करायचं आहे। मी इथे ॲडजस्ट करून देतो, पुन्हा बॅक येतो। मित्रांनो, आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं आहे काय, सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर क्लिक करायचं आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। मी तुम्हाला इथे एक
किंग ॲनिमेशनचा व्हिडिओ दिलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला इथं ॲड करायचा आहे. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो हा किंग ॲनिमेशनवाला व्हिडिओ तुम्ही ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला राईट साईडला स्क्रॉल करून याला काय अशा प्रकारे इथं बारीक करायचं आहे. तुम्ही एवढं बारीक करतो आणि पुन्हा बॅक येतो. पुन्हा ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटरमध्ये येऊन तुम्हाला याला लायटनवर सेट करायचं आहे. ठीक आहे. आणि पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरवर क्लिक करून हा जो किंग पेन जे आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं वरती असा ॲडजस्ट करून द्यायचा आहे. ठीक आहे. पुन्हा बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला 3.5च्या पुढं जे काही भाग आलेला आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. आणि पुन्हा तुम्हाला इथं हे जे ऑप्शन दिसतं त्यावर क्लिक करून तुम्हाला कॉपी लेअर हे ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे. पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर सिम्पली तुम्हाला ही जी लेअर आहे ती काय अशा प्रकारे इथं पेस्ट करायची आहे. आणि पुन्हा त्यावर क्लिक करून सिम्पली तुम्हाला हा जो पेन जे आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं सेट करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मी इथं ॲडजस्ट करून देतो. पुन्हा बॅक येतो. बॅक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला शेवटला यायचं आहे. आणि पुन्हा तुम्हाला त्याला काय अशा प्रकारे इथं एक्सपार्ट करून द्यायचं आहे. ठीक आहे. मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर आपण इथं जेवढे काही फोटो आणि पेन जी ॲड केले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, तर नेहमीप्रमाणे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका शेक इफेक्ट प्रोजेक्टची लिंक भेटून जाईल. ओके, तर मित्रांनो हा शेक इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला साईडला स्क्रॉल करायचा आहे. आणि पुन्हा तुम्हाला इथं करायचं आहे काय, तर 12व्या नंबरचा जो फोटो आहे म्हणजे 12व्या नंबरचा जो शेक इफेक्ट आहे त्या शेक इफेक्ट फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता काय अशा प्रकारे इथं हा जो फोटो आहे तो 12व्या नंबरचा आहे. त्यावर मी सिम्पली क्लिक करतो आणि या 12व्या नंबरच्या फोटोमध्ये जेवढे काही शेक इफेक्ट आहे ते तुम्हाला इथं कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा बॅक यायचं आहे. ठीक आहे. बॅक आल्यानंतर आता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचा आहे. ओके, तर ओपन केल्यानंतर सर्वात पहिलं आपण जो टेक्स्ट पेन जे ॲड केला आहे त्या टेक्स्ट पेनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन थ्री डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर आता एवढं केल्यानंतर सर्वात वरती तुम्हाला टाईल्स नावाचा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे डिलीट करून द्यायचा आहे. आणि पुन्हा पिंच ब्लश नावाचा एक इफेक्ट तुम्हाला दिसेल तर तो देखील तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करून काय अशा प्रकारे इथं डिलीट करून द्यायचा आहे. ठीक आहे. पुन्हा इथून बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर इथं किंग ॲनिमेशनचा जो व्हिडिओ आपण ॲड केला होता त्या व्हिडिओवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर आता एवढं केल्यानंतर तुम्हाला वरचे जे 2 इफेक्ट आहेत ते तुम्हाला अशा प्रकारे लेफ्ट साईडला स्क्रॉल करून डिलीट करून द्यायचे आहे. पुन्हा बॅक यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला 3.5च्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोवर मी क्लिक करतो. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं मी हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं करायचं आहे का वरती स्क्रॉल करायचं आहे. पुन्हा ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे. तर आता इथे तुम्हाला करायचं आहे की तर सिम्पली कलर अँड लाईटच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला कलराईज नावाचा हा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. ठीक आहे. हा इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला कलराईजवर क्लिक करायचा आहे. आणि इथला जो कलर आहे तो काही बी अशा प्रकारे तर हा वाला कलर मी इथे सिलेक्ट करून घेतो. पुन्हा इथून बॅक येतो. ठीक आहे. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली 3 डॉटवर क्लिक करायचा आहे. इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. आणि पुन्हा तो पुढचा जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. पुन्हा तुम्हाला कलराईज इफेक्टवर क्लिक करायचा आहे. आणि इथला कलर जो आहे तो काय अशा प्रकारे तुम्हाला इथं चेंज करायचा आहे. ठीक आहे. तर मी हा वाला जो कलर आहे तो मी इथं सेट करतो. पुन्हा इथून बॅक येतो. बॅक आल्यानंतर सिम्पली तुम्हाला जो पुढचा फोटो आहे त्या पुढच्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून पुन्हा तुम्हाला कलराईजवर क्लिक करायचा आणि इथला जो कलर आहे तो काय अशा प्रकारे मी इथं लालवर सेट करून देतो. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं. तर तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे पहिले जे 3 फोटो आहेत तिथं मी काय अशा प्रकारे इथं कलर चेंज करून टाकले आहेत आणि इफेक्ट देखील अप्लाय करून दिले आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय तर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ठीक आहे. ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला आता शेवटला यायचं आहे आणि पुन्हा शेवटचा जो 14व्या नंबरला जो फोटो आहे त्या फोटोवर तुम्हाला क्लिक करायचा आहे. आणि पुन्हा तुम्हाला इथे करायचं आहे काय तर इफेक्टवर क्लिक करायचं आहे. पुन्हा 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत आणि पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आत्ता जो प्रोजेक्ट आपण बनवत होतो त्या प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. पुन्हा साईडला स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला 4.20च्या पुढे जो फोटो आहे त्या फोटोवर क्लिक करायचा आहे. पुन्हा इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथं हा इफेक्ट अप्लाय करून द्यायचा आहे. ठीक आहे. मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आता तुम्हाला इथे करायचं आहे काय तर सिम्पली तुम्हाला सर्व स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर क्लिक करायचा आहे. इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर फायनली जे ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. हा ओव्हरले इफेक्ट ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली मूव्ह अँड ट्रान्सफरच्या आयकॉनवर क्लिक करायचा आहे. पुन्हा तिसऱ्या नंबरच्या आयकॉनवर क्लिक करून लेफ्ट साईडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करून बॅक यायचा आहे. पुन्हा ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लायटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर सेट करून सिम्पली बॅक यायचा आहे. ठीक आहे. तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली शेवटला यायचं आहे आणि जे काही राईट साईडला पार्ट आलेला आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ट्रिम टू राईट करून द्यायचा आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फायनली रेडी झाला आहे. तर सिम्पली तुम्हाला वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर क्लिक करून या व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल तर मग आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.